कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचे मनापासून स्वागत करते. तर खूपच सुख शांती समृद्धीने जावो. आणि माझ्या चॅनलबद्दल मी सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमधले कोकणातले छान छान व्हिडिओज माझ्या चॅनलला असतात. तसेच कल्चरल व्हिडिओ असतात, शॉर्ट्स देखील असतात. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत माझ्या चॅनलला. तर मी सध्या असते जम्मू काश्मीरला, तर तिथले टुरिस्ट प्लेस देखील मी टाकले आहेत, ते नक्की जाऊन पहा आणि चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर जॉईन होऊन. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज थँक्यू सो मच फर्स्ट लाईक यू. काय करतो समर्थ? वन डन. शुभ दुपार. नमस्कार. थँक्यू बाळासाहेब दादा, थँक्यू सो मच. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्यानंतर बाळासाहेब दादा म्हणतात बाय बाय बाय. कशाला बाळासाहेब दादा बाय का करताय बोला. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा. फर्स्ट लाईक मेरा है. ओके, थँक्यू सो मच समर्थ. बाकी कसं चाललंय? बाळासाहेब दादा कामावर आहे, लाईक केलं. धन्यवाद बाळासाहेब दादा. ओके तुम्ही काम करा. थँक्यू सो मच. माझ्या लाईव्हला आलात तरी धन्यवाद. खूप खूप धन्यवाद बाळासाहेब दादा. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करत राहा. मंडळी माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, नक्की पहा. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात माझ्या चॅनलला. समर्थ मध्ये उद्यापासून ड्युटीला लागायचं. ओके, आज सुट्टी, उद्या ड्युटी. हो ना समर्थ, आज छुट्टी कल ड्युटी. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करा. कुठून बोलताय तेही सांगा. पता है पता है पता है वह. जल्दी जल्दी कमेंट करो मंडळी, जल्दी जल्दी कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला म्हणतात उद्या फर्स्ट टाइम काम आहे आणि एक्सप्रेस चालवणार आहे. वाव, सुसाट चालव एक्सप्रेस. थांबली नाही पाहिजे कुठेच स्टेशन सोडून. माणसं जे पॅसेंजर असणार त्यांना मजा यायला पाहिजे. मला ट्रेनमध्ये छान झोप लागते, मला खूप आवडतं झोपायला ट्रेनमध्ये. आणि जेव्हा ती ट्रेन हालते ना तेव्हा असं वाटते की मस्त पाळणा हालतोय. कचरा सेठ, आपका स्वागत है मेरे चैनल पर. कैसे हो कचरा सेठ? संकेत जाधव म्हणतात जेवण झालं का? दादा बनवते, आज जरा उशीर झाला जेवण बनवायला. बनवते मी, आज बनवते. काल मी पिठी आणि भात आणि मासे भाजलेले. आज जेवण आहे राजमा आणि चावल बनवते. संकेत दादा तुम्ही जेवलात का? समर्थ म्हणजे कामी आणि एक्सप्रेस चालवणार आहे. ओके. कचरा सेट, तुम्ही किती दिवस नापत्ता होता का? कुठे गेलेला? काकी तुझीच याद काढत होती. ओके, काकी याद काढत होती का? काकीला सांग नमस्कार माझा. कसे आहात तुम्ही विचारलं म्हणून सांग. कचरा सेट म्हणतात राजू श्याम आणि बाबूराव अजून पण नाही भेटले मला. अरे बापरे, तुमचे पैसे डुबवले होते ना, अजून नाही भेटले. बाबूराव का स्टाइल है ये, नहीं मिलेंगे. मम्मी दीदी बोलली प्रणाम. ओके, थँक्यू काकी, थँक्यू दीदी. टेक केअर, काळजी घ्या तुम्ही, काळजी घ्या. मी कोकणातली आहे दाताई, सिंधुदुर्ग जिल्हा. या आमच्या सिंधुदुर्गात भेट द्यायला, समर्थला घेऊन या. समर्थ लय डॅम्बिस पोरगा आहे.
घेते घेते असं सांगते का काकी? घेते घेते. ओके, घ्या घ्या. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला कमेंट करा. ये राती जिओ पल्ले इतके ऐसे जिओ. कचरा सेट बोलतायत. चला मी लक्षात तर आहे तुम्हाला. मंडळी कोकणच्या माणसं साधी भोळी या चॅनलला माणसं येतात ना, ती कायमस्वरूपी माझ्या लक्षात असतात. समजलं? आणि जी चांगली माणसं असतात ती माझ्या लक्षात असतात. वाईट माणसांना मी जास्त वेळ लक्षात ठेवत नाही. कचरा सेट तुम्ही लाईव्ह टाइम कमी केला. नाही दादा, माझं 2 टाइम लाईव्ह असतं. म्हणजे मी 1 महिन्याआधी गावी गेलेली भावाच्या लग्नाला, त्यामुळे मला जमलं नाही लाईव्ह घ्यायला. पण आत्ता कंटिन्यू 2 टाइम लाईव्ह असतं, 2 वाजता आणि थोडंसं 2 वाजायला उशीर झाला तर. पण असतं माझं रोज दुपारचं आणि संध्याकाळचं 7:30ला. हे तर टायमिंग आहे माझा. तुम्ही येत जा दादा. गणेश दादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गणेश दादा जय शिवाजी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं दादा. काय झालं खुशी? मी तुझी आता टेस्ट घेतली. ओके, तर समजतं म्हणजे दीदी काकी नको बोलत जाऊ, मम्मी बोलत जाय. ओके, मम्मी बोलू. अरे आमच्या कोकणातलो शब्द असा गे काकी बोलतो आणि तो आवडीचो असा. आई तर मी दोघांका माझी आई मी आहे बोलते आणि माझ्या सासूक मी आई बोलते. काकी कोणाक नाही बोलले मी आई. पूजा स्वागत है आपका. हाय दीदी बोल रही है. कैसी हो पूजा दीदी? ठीक हो? तुम्ही मराठा काय? हो दादा, आम्ही मराठीच आहोत. धनंजय बोलतात कोल्हापूर. धनंजय दादा, आम्ही माझं सरनेम कुंभार आहे. आम्ही कुंभार आहोत आणि मला अभिमान आहे मी कुंभार असल्याचा. फिरत्या चाकावरती मातीला आकाश, विठ्ठला तू वेढा कुंभार, विठ्ठला तू वेढा कुंभार. समू म्हणतोय हो. समर्थ मध्ये दीदीचा टेस्ट मी घेणार आहे, तू नको घेऊ. हा, माझ्या छोट्या मुलीची टेस्ट घेणार आहे सांगत होती मी तिला. पूजा दीदी बोल रही है हाँ दीदी ठीक हूँ दीदी. ओके, बुखार अब कम है क्या? धनंजय दादा म्हणतात खूप छान. थँक्यू धनंजय दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. धनंजय दादा म्हणतात मिस्टर काय करतात? तर मंडळी मी आहे जम्मू काश्मीरला आणि माझे मिस्टर इथं आर्मीमध्ये आहेत जम्मू काश्मीरला आणि त्यांच्यासोबत मी आहे. मग इकडचे पण टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर आहेत, तर नक्की एकदा धनंजय दादा तुम्ही पहा, आवडतील तुम्हाला. उजेडवारा तूच विसरशी सर्व पसारा. समूह बोलतोय समर्थ म्हणजे माझा मित्र तर कोकण रेल्वेला आहे. ओके, हो का? नाव काय सांगून ठेव मला टीटीचं. टीटी आहे काय कोकण रेल्वेला? पूजा दीदी आपकी आईडी सर्च करती हूँ बट लाइव क्यों नहीं आ रहा है? दीदी आपने मेरे चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन पर क्लिक करना, तभी मेरा लाइव का नोटिफिकेशन आपको आ जाएगा. नोटिफिकेशन आता है क्या दीदी बताना. समर्थ म्हणते गोलू. कौन? मी गोलू. अस्मिता ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला.
मस्त आवाज आहे विठ्ठला तू वेडा कुंभार, खूप छान. धन्यवाद ताई, धन्यवाद. ज्ञानेश्वर दादा आहेत ना कोल्हापूरचे, तर त्यांनी मला विचारलं तुम्ही मराठी आहात का, तर म्हटलं हो मराठी आहे, कुंभार आहे मी. मग तेव्हा म्हटलं गाणं तरी म्हणून दाखवूया. तर मी गाणं म्हटलं विठ्ठला तू वेडा कुंभार. समर्थ म्हणते आज आज त्याच्या फोनची नुकसान झाली दीदी, आयफोन होता, छोटीशी पप्पी दिली, आयफोनची स्क्रीन गायब. ओके, कोणी सांगितलेलं स्क्रीनला पप्पी द्यायला? अरे मला पण आज स्वप्न पडलेलं की माझा 2दा फोन गॅलरीतनं खाली पडला आणि फुटला नाही. त्या दिवशी तर खरोखर रिअल म्हणजे एक पोरगा इथंच वॉकिंगला निघालेली संध्याकाळची मी, आणि एक पोरगा आला आणि त्या साईडनं ना म्हणजे एक नाला होता, म्हणजे नाला म्हणजे पाणी नसतं त्यात, पण असंच नाला होता छोटासा गटर टाईप, त्यातून पाऊस इकडे काय कमीच असतो त्यामुळे. तर तो पडेल ह्याची मला भीती, आणि आई वगैरे त्यांच्या तिथंच होत्या लांब, म्हणजे शेकोटी करून बसलेल्या, आणि मला भीती वाटली की अरे बापरे हा पोरगा पडतोय की काय आता, असं मला वाटलं. आणि त्या भीतीत तो पडेल ह्या भीतीत पटकन मी पुढे जात होती आणि धापकन माझा मोबाईल पडला, आणि तिथं त्याचे पप्पा पण होते, ते मला दिसले नव्हते, ते पण धावत आले. मग त्यांनी त्यांना वाचवलं, म्हणजे पडला नाही आणि माझा मोबाईल फुटला, म्हणजे स्क्रीनवर असं म्हणजे गार्ड असतं ना त्याला थोडंसं लागलं. पूजा दीदी बोलिए दीदी सब्सक्राइब तो है, सब्सक्राइब करके बेल आइकन होता है ना उधर क्लिक करो और ऑल पे करो तो मेरा ना लाइव का नोटिफिकेशन भी आ जाएगा. समर्थ काय माझी टेस्टिंग करून पाहिली बाई, ऐकून स्क्रीन गायब, आता सर्व्हिस सेंटर वाला 28,000 मागून राहिले. बापरे, आयफोनचं काय नसते, एकदा पडला गेला, हाच तो प्रॉब्लेम आहे. एकदा पडला आयफोन की जातो, त्याची परत सर्व्हिसिंग करताना त्यात एक 28,000 मध्ये नवीन फोन पण येऊ शकतो. मनोज कटार, हाय नमस्कार दादा. मनोज दादा कैसे हो आप, कहाँ से बोल रहे हो बताना. पूजा दीदी बोल रही है किसकी सब्जी बना रही हो दीदी, राजमा की सब्जी बना रही हो दीदी, आ जाना आप. स्मिता ताई बोलते हैं झालं का जेवण की चालू आहे सीरीज, बाकी सगळे ठीक आहेत ना काश्मीरला. हो ताई, सब्जी तर जेवण चालू आहे, आणि सब्जी मी ह्याची काय ते राजमाची बनवते, आणि काश्मीरला खरंच म्हणजे खूप छान आहे, ठीक आहे वातावरण चाललंय. आम्हाला अजून 1 वर्ष इकडे काढायचं आहे, त्यानंतर आम्ही तिथून निघू. पुढच्या मे पर्यंत आम्ही इथून निघणार आहोत मंडळी. त्याआधी मला सगळं एक्सप्लोर करायचं आहे इथलं. नक्की माझ्या चॅनलला जॉईन राहा, म्हणजे तुम्हालाही ह्या सर्व गोष्टी दिसतील. शिवदत्त जाधव, नमस्कार शिवदत्त दादा, स्वागत आहे चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. प्रमोद कुंभार, काही खूप लेट स्वयंपाक करत आहात. दादा जेवणारेच लेट असतात, लेट स्वयंपाक का तो, कारण थंडी असते. म्हणजे आता जरी ना 12 जरी स्वयंपाक बनवला ना, तो राईस किंवा चपाती 15-20 मिनिटं मी स्वयंपाक लावणार. मुलं पण शाळेत ना त्यांचा हाच टायमिंग आहे, सध्या सुट्टी आहे त्यांना, आणि त्याही लेटच जेवतात मी पप्पांसोबत, कारण हे एरवी त्यांना जेवायला मिळत नाही पप्पांसोबत, कारण त्यांचा टायमिंग, मुलांचा टायमिंग सगळा वेगळा असतो याचा. मग ते 3:30ला येतात, त्यामुळे गरमागरम जेवण मिळतं, त्यामुळे मी लेट बनवते, सगळी कामं आवरून घेते, आणि लाईव्ह करता करता किंवा 2च्या आधी जरा असं बनवते आणि ठेवते, आणि भात यायच्या आधी ते 15 मिनिटं लावते, म्हणजे गरमागरम थंडीतही गरमागरम जेवायला मिळेल. हे कारण आहे प्रमोद दादा. शिवदत्त दादा म्हणतात खूप छान दादा, खूप छान. ससाने, तुम्ही कुठून? ससाने दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, पण लाईव्ह जम्मू काश्मीर वरून चालू आहे. समू बोलते,
समर्थ मी तुला तुझ्या रिअल आयडीतून ये समर्थ, मी तुझ्या रिअल आयडीतून ये बघू मला माझ्या चॅनलला. तुम्ही कुठून बोलताय? मी सिंधुदुर्ग समोर बोलते. आयफोनची डिस्प्ले 30,000ची आहे ओरिजिनल. पूजा दीदी बोल रही है मैंने तो खा लिया अभी तो जगह नहीं है. ओके कोई बात नहीं दीदी, थोड़ा सा खा लेना. गोलू बोलताय सत श्री अकाल स्वामी समर्थ पाजी, माय नेम इज गोलू, कोकण रेल्वे. हाय गोलू, कोकण रेल्वे बोलतोयस का? धन्यवाद, स्वागत आहे तुझं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. रोहन दादा म्हणताय कुठून बोलत आहात तुम्ही? रोहन दादा मी कोकणातून आहे. माझं चॅनल कोकणची माणसं साधी भोळी, पण लाईव्ह माझं जम्मू काश्मीर वरून चालू आहे. हर्ष दादा बोलतायत. हॅलो हर्ष दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. कुठून बोलताय हर्ष दादा नक्की सांगा, कमेंट करा कुठून बोलताय ते. कल्पना मस्के बोलतायत ताई डॉक्टर आहात का तुम्ही? नाही हो दादा ताई, नाही डॉक्टर नाहीये, हाऊसवाईफ आहे. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. मी कोकणात. तुम्ही कसा आहेस तू? शेखर मालवे जेवला ताई? शेखर काका नाही हो जेवलो. जेवायचं आहे, जेवण बनवते, राजमा बनवते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सतीश दादा म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय ताई. सतीश दादा जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र. स्वागत आहे सतीश दादा तुमचं माझ्या चॅनलला. सिद्धी मुडिये हाय ताई. हाय सॉरी सिद्ध मुडिये. नमस्कार दादा, कसे आहात तुम्ही? काय करताय? आणि रोशनी कुठे आहे? दीदी बोल रही है ओके भेज दो दीदी. ओके राजमा खा लो राजमा. राजरतन बोलतायत हाय हाय राजरतन दादा. सानवी म्हणते राजमा खायला केव्हा येऊ? या सानवी ताई, लवकरात लवकर या. सिद्धी ताई म्हणते माका ओळखलं नाही काय? ओके सिद्धी, रोशनी तूच बोलतो, माका वाटलं की भाऊजी बोलतात. समर्थ बोलतोय जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र समर्थ. समीक्षा कोळी हाय समीक्षा ताई, कुठून बोलताय? नमस्कार. सुनीता ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुनीता ताई जेवलात का? समर्थ बोलतोय हसतोय. समर्थ हसतोय. सुनीता ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुनीता ताई, थँक्यू सो मच. राजा संकेत ताई तुमचे माहेर कुठले? राजा दादा माझं माहेर आहे. संकेत दादा माझं माहेर आहे कोकण सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुकामध्ये ओरोस, हे माझं माहेर आहे. रेल बोलतोय हा हसतोय. सतीश दादा म्हणजे मासे खाल्ले का रात्री ताई? हो दादा मस्त होता मासा, आवडला, म्हणजे असा छान लागला, पण माझ्या मुलीला आवडला नाही. ती म्हणते की रोजचा जो रोहू मासा असतो ना तो खूप छान आहे. राजरतन म्हणते पठ्ठा राजमा म्हणजे काय दादा? मंजिरी सुर्वे हाय ताई. हाय मंजिरी, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. राजमा खायला ये. त्यानंतर म्हणते रोशनी नाही गो मी असोय. मग भाऊजी बोलताय ना तुम्ही? मला कळला सिद्धादा. कसे असाय? समर्थ म्हणजे हम हंस रहे हैं दांत फाड़ फाड़ की. क्यों हंस रहे हो भाई? पूजा दीदी बोली है मैं वैसे भी पतली हूँ दी, क्या खाए तो हमारा शरीर बढ़े. पतली रहो दीदी, क्यों शरीर बढ़ाना है आपको? हर्ष भाई बोले हॅलो ताई. हर्ष दादा जेवायला या, राजमा बनवलाय, या जेवायला या. रामचंद्र सुतार म्हणतायत नमस्कार वहिनी, जेवला का आपण? नाही दादा जेवायचं आहे, बनवते जेवण, कारण जम्मू काश्मीरला थंडी भरते त्यामुळे आम्ही लेट बनवतो आणि लेट जेवतो, त्यामुळे लेट बनवतो. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. अनिकेत दादा नमस्कार, मी पण असोय. अनिकेत दादा खूप खूप धन्यवाद.
दादा तुम्ही असा आहे मस्त म्हणूनच बनवते राजमाची रेसिपी. राजमाची रेसिपी खाऊ घे या सगळ्यांनी. अजय दादा कुठून आहात तुम्ही नक्की सांगा. पूजा दीदी बोल रही है ओनली 40 kg वजन है दी, थोड़ा तो चाहिए. ओके बढ़ जाएगा, बच्चे होने के बाद वेट बढ़ता है. मैं भी आपसे कम थी मेरे शादी में. मेरा 10th में 35 kg था. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. अजय दादा म्हणतायत ओ क्या ओ बोल रहे हो. प्लीज जल्दी जल्दी कमेंट करो और बेल आइकन पर क्लिक करो. निखिल ठाकूर हाय निखिल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आणि समर्थ मी तुला सांगितलेलं की प्लीज माझ्या चॅनलवर थोडाफार लक्ष ठेव, तर तू तसं काही करत नाही, त्यामुळे मी ब्लू हटवते. पूजा दीदी बोल रही है पहले क्यों नहीं बताता दी, बाद में तो सब हो जाएगा. पहले क्यों नहीं बढ़ता. ओके पहले नहीं बढ़ता दीदी, पता नहीं, डिलीवरी के बाद ना बढ़ जाता है थोड़ा फार. राजा संकेत मध्ये ताई तुमचे कॅमेरामॅन कुठे गेले. कॅमेरामॅन मीच आहे दादा. संकेत दादा कॅमेरामॅन मीच आहे. स्वप्नील भारतकर दादा स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. कुठून बोलताय दादा तुम्ही. स्वप्नील दादा नक्की सांगा. संदेश दादा बोलतायत हाय. नमस्कार संदेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज स्वप्नील दादा, संकेत दादा, संदेश दादा प्लीज सर्वांनी, निखिल दादा प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 20 लाईक्स तरी होऊन जाऊ दे मंडळी. लवकरात लवकर कमेंट करा. अजित कांबळे नमस्कार अजित दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. त्यानंतर स्वप्नील दादा म्हणतात, स्वप्नील कुंभार कुडाळवरून बोलताय. वा वा, कोकणातले असाय मग. मी पण कुडाळचाच असोय, तालुका कुडाळ. पण सध्या मी इकडे असाय, जम्मूक असाय, त्यामुळे पण माझ्या चॅनलचं नाव असं कोकणची माणसं, आणि कोकणातले पण छान छान व्हिडिओज असतात. नक्की एकदा पहा स्वप्नील दादा माझ्या चॅनलला जाऊन. याचं झाकून पुढे गेलं बाई. कृष्णा कुमार हॅलो कृष्णा दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. संदेश दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र दादा. संदेश दादा तुम्ही कुठून बोलताय सांगा जरा. अजित दादा म्हणतात आय एम फ्रॉम कोल्हापूर. अजित दादा कोल्हापूर, तांबडा पांढरा रस्सा खूप छान. अजित दादा पांढरा तांबडा रस्सा आम्हाला लय आवडतो. आम्हाला पण बोलवा दादा पांढरा तांबडा रस्सा खायला. माका ओळखलत का. होय हो भाऊजी, तुमका ओळखल्याशिवाय कसा रवाल. हे आमचे भाऊजी असत, राजा संकेत. मंडळी कोकणची माणसं साधी बोळी, हे राजा संकेत आहेत जे ते माझे भाऊजी आहेत. माझ्या बहिणीचे मिस्टर हे पण कोकणातलेच आहेत, कोकणातले असत. उंबरडे वैभववाडी. वेदांत खोपकर महाडमध्ये राहतो. ओके वेदांत दादा, स्वागत आहे चॅनलला तुमचं, माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि चॅनलला लाईक करत राहा. वेदांत दादा महाडमध्ये राहता का. कोकणात कधी आला आहात का. सिंधुदुर्गामध्ये. विवेक दादा बोल रहे शर्मा जी, नमस्ते शर्मा जी, आपका स्वागत है. मैं तो शर्मा नहीं, मोटिवेशन मिळू शकतं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 30 लाईक्स तर होऊन जाऊ दे मंडळी. अजित दादा म्हणतात या तुम्ही. या दादा, कोल्हापूरला यायचंच आहे. खूप जण आहेत जे बोलवतात मला. येणार, नक्की येणार.
तर मला यायचंच आहे, कोल्हापूरलाच येतो. जॉबात तसं आहे, लेट येतात त्यामुळे लेट जेवतो. पूजा दीदी बोल रही है हिंदी में भी बोलता यार दीदी। हिंदी में भी बोलती हूँ, लेकिन जो मराठी बोलते हैं उनके लिए मैं थोड़ा सा मराठी भी बोल लेती हूँ। आपसे तो मैं हिंदी में बोलूँगी, आप बात करो मुझसे, मैं हिंदी में बात करूँगी दीदी। वेदांत दादा बोल रहे बोलतोय, वेदांत दादा बोलतायत हां। वेदांत दादा बाकी काय म्हणताय, कसे आहात तुम्ही? आता मी जरा उन्हात बसते मंडळी, खूप थंडी होती घरात खूप थंडी लागते, इथं तर छान वाटतं। पूजा दीदी बोल रही है कौन है राजा संकेत, थोड़ा मुझे समझ में आया नको। समझ मतलब राजा संकेत ये मेरे बहन के हस्बैंड है, हमारे यहाँ भाऊजी बोलते हैं। मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करत राहा लवकरात लवकर। संकेत राजा भाऊजी तुम्हाला पूजा दीदी बोल रही है संकेत राजा कौन है? राज दादा बोल रहे हैं कोकणात तुम्ही, दादा म्हणताय कोकणात कुठे राहते दीदी तू? राजदादा मी कोकणात सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुका इथे सध्या माझं लाईव्ह जम्मू वरून। प्लीज माझ्या चॅनलला डबल टॅप करा मंडळी, मी पण डबल टॅप मात्र करत नाहीये, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा। पूजा दीदी बोल रही है सॉरी वेदांत दादा बोलतायत महाड रायगड मध्ये आला दीदी, म्हणजे कोकण मध्येच राहतो मी। ओके हो हो, रायगड महाड हे कोकणातच येतं। नाही पण मी म्हणत होती की सिंधुदुर्गात कधी आलात का तुम्ही, असं विचारत होती दादा। सिंधुदुर्गात कधी आलात का नक्की सांगा मला, सिंधुदुर्गामध्ये आला आहात का असं मी विचारत होती। पूजा दीदी बोली अच्छा ओ अच्छा ठीक आहे दीदी ओके। प्रिंस बोल रहे हेलो कहाँ से हो आप, कहाँ से हो दी आप? प्रिंस भाई मैं हूँ महाराष्ट्र से, कोकण से। अक्षय दादा म्हणते जय महाराष्ट्र। अक्षय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला। कुठून बोलताय दादा? जय महाराष्ट्र। राजदादा म्हणतायत बरं बरं छान। राजदादा माझ्या चॅनलचं नाव आहे हो कोकणची माणसं साधी बोळी, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, तर नक्की तुम्ही एकदा पहा आणि चॅनलला जॉईन व्हा। आणि मी सध्या जम्मूला राहते, तर जम्मूतले पण टुरिस्ट प्लेस आहेत, प्लीज चॅनलला जॉईन करा, बेल आयकनवर क्लिक करा। ज्यांनी आता मला सबस्क्राईब केलं आहे म्हणजे जॉईन केलात तुम्ही ना, त्यांना मी सांगते की प्लीज चॅनलला जॉईन करा बेल आयकनवर क्लिक करून। नितेश दादा म्हणते कोकणची माणसं साधी बोळी, थँक्यू नितेश दादा भाई, थँक्यू सो मच। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा। 22 लाईक झाले आहेत आज, तर 100 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, प्लीज 100 लाईक्स होऊन जाऊ दे। नितेश दादा राजदादा म्हणतायत मी कोकणातला आहे, रत्नागिरी पालीमधला। ओके तुम्ही पण कोकणातले आहात का? थँक्यू सो मच। आज माझ्या लाईव्हला जास्त तर कोकणातलीच माणसं आली आहेत, खरंच खूप छान वाटतंय की कोकणी माणसांना कोकणीच माणसं म्हणजे महाराष्ट्रातल्या माणसांना महाराष्ट्रातली माणसं किंवा कोकणातली माणसं सपोर्ट करतायत। थँक्यू सो मच मंडळी, खूप खूप धन्यवाद। राजदादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, माझं लाईव्ह असतं 2 वेळा, दुपारचं आणि संध्याकाळचं, तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येतील, तर प्लीज एकदा जॉईन व्हा। वेदांत दादा म्हणतायत नाही अजून। ओके वेदांत दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा। वेदांत दादा चॅनलला जॉईन झालात का नक्की सांगा। प्रिंस दादा म्हणते कहाँ से हो दी? प्रिंस भाई मैं हूँ महाराष्ट्र से, गोवा साइड के यहाँ कोकण है तो उधर मैं रहती हूँ, लेकिन अब मेरा लाइव जम्मू कश्मीर से चालू है। नितेश भाई बोलते आहेत आदरणीय प्रीती ताई साहेब नमस्कार। नितेश दादा तुम्हालाही खूप खूप नमस्कार। काय मग बरे आहात ना? प्रिन्स बोलते ओके दीदी प्लीज AVAK ब्लॉग। अंजली कोण अंजली? ओके तुम्ही अंजली बोलताय का? अक्षय दादा म्हणतात कोल्हापूरहून। वाव कोल्हापूरवरून का आहे बघा, आताच एक दादा भेटलेले ते पण कोल्हापूरचेच आहेत।
तर तांबडा पांढरा रस्सा खायला बोलवत होते. AK ब्लॉग, हाय अंजली, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. राजदादा म्हणतात हेलो दीदी, हो झालो आहे दीदी जॉईन. ओके राजदादा, थँक्यू सो मच. या कधीतरी तुम्हाला टाइम भेटला तर. तुम्ही काय करता, जॉब करता की कॉलेज वगैरे करता, नक्की सांगा. नितेश दादा म्हणतात मी कोकणी नाही, मी देशी आहे, खानदेशी. ओके नितेश दादा, थँक्यू सो मच. तरीही तुम्ही माझ्या लाईव्हला आलात, कमेंट केलात, थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि माझ्या लाईव्हला तुम्ही रोज जॉईन होऊ शकता. त्यामुळे नितेश दादा म्हणतात ओळखलं का मला. एक मिनिट हा दादा, मग ओळखलं ना दादा, तुम्ही तर माझ्या लाईव्हला रोज येता ना. हर्ष दादा म्हणतायत, हर्षल दादा म्हणताय जेवण केलं का. दादा जेवण तर बनवलंय, पण जेवायचं बाकी आहे, कारण इकडे खूप थंडी असल्यामुळे लेट जेवण बनवावं लागतं. तसेच मिस्टर पण लेटच येतात, त्यामुळे खूप लेट बनवावं लागतं, कारण थंड झालं की ते खावत नाही, एकदम घट्ट घट्ट आणि थंड थंड होऊन जातं. त्यामुळे मिस्टर यायच्या आधी 15 मिनटं मी कुकरला भात लावते, मग गरमागरम भात पण खायला मिळतो. संतोष मोरे, हाय नमस्कार संतोष दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. अक्षय पवार म्हणतायत हाय. अक्षय दादा तुम्ही कुठून बोलताय ते नक्की सांगा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मंडळी एवढी सगळे तुम्ही पाहताय ना, प्लीज फक्त एक डबल टॅप करा. आज 100 लाईक्स तरी होऊन जाऊ दे. राजदादा म्हणताय मी सिव्हिल इंजिनियर आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे ताई रत्नागिरीमध्ये. ओके खूप छान दादा, खरंच खूप छान काम करताय तुम्ही आणि तुमचं प्रोफेशनल पण खूप छान आहे प्रोफेशन. हर्षदादा म्हणतायत हाय. मग दादा कधीतरी या आमच्या सिंधुदुर्गामध्ये पण या. नाशिक, संतोष दादा म्हणतायत नाशिकवरून. संतोष दादा खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. संतोष दादा खूप खूप धन्यवाद. तर संतोष दादा थँक्यू सो मच. नाशिकवरून तुम्ही लाईव्ह पाहताय, प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. माझं रोज लाईव्ह असतं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि कुडाळ तालुका. पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे, कारण मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे इकडे राहतो. पण इकडचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे, तर नक्की एकदा पहा, जॉईन व्हा. अक्षय दादा म्हणते सोलापूरवरून. अक्षय दादा खूप खूप धन्यवाद तुम्हाला. मी सांगितले प्लीज जॉईन माझ्या चॅनलला. अक्षय तुम्ही जेवलात का नक्की सांगा. नितेश दादा म्हणते कोकणी नसलो तर काय आले आहे, तर माणूस ना, मला जात धर्म पंथ वर्ण या गोष्टी माहीत नाही. मला जे माहीत आहेत आणि शिकवले ते फक्त आणि फक्त माणुसकी. बरोबर दादा, नितेश दादा. खरंच म्हणजे असं नाही आहे की कोकण सिंधुदुर्ग महाराष्ट्र असं नाही. माणुसकी हाच एक आपला धर्म आहे, तीच जात आहे माणसाने पाळावी. मला पण हेच म्हणणं आहे की माणसांनी जात धर्म न बघता माणुसकी पाहावी, कारण माणुसकी कायम टिकून राहते, जात धर्म नाही टिकून राहत. या आता तर काय होतं, इकडनं तिकडनं धर्मांतर चालू असतं. तेच तर. कालिदास दादा म्हणतात कुठून. कालिदास दादा आम्ही कोकणातून आहे, तुम्ही कुठून आहात. सुनील पोटभरे. सुनील दादा नमस्कार, हाय, कुठून आहात. तुमचा नंबर पाठवा. नाही कालिदास दादा नंबर नाही देऊ शकत. राजदादा म्हणतात तुम्ही पण या ताई, कधी रत्नागिरीमध्ये आलात तर नक्की. हो दादा, मी 2दा रत्नागिरीत येऊन गेली. जेव्हा मी 12वीत होते तेव्हा आमची सहल गेलेली रत्नागिरीला. तर रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे, पावस ही दोन्ही ठिकाणी पाहिली आम्ही. गणपतीपुळे तर अजूनही मला हवं असं वाटतंय, म्हणजे अजूनही जावं असं वाटतंय. तिथं गेल्यावर ना जे वाटतं ना, ते शब्दात नाही सांगू शकत. आताही मला काटा आला अंगावर. म्हणजे आम्ही गेलेलो, म्हणजे मी गणपतीपुळ्याला मला वाटतं मी 2दा गेली. एकदा सहलीसोबत आणि दुसऱ्यांदा मी गेली ती माझी पहिली मुलगी झाली ना, तिच्या पहिला बड्डे झाला त्यानंतर आम्ही गेलेलो. खरंच खूप छान मस्त एक्सपिरियन्स होता तिथला. अशोक दादा म्हणतात मी नाशिकवरून. काय गाड ताई, काश्मीरला आहात, काळजी घ्या. हो अशोक दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच तुम्ही मला काळजी दाखवल्याबद्दल. आम्ही स्वतःची काळजी घेऊ, तुम्हीही तुमची काळजी घ्या. आणि खरंच प्लीज चॅनलला जॉईन व्हा, आम्हाला तुमच्यासोबत बोलायला आवडेल. संजय सूर्यवंशी बोलतायत हाय. हाय संजय दादा,
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय संजय दादा नक्की सांगा. प्रमोद कुंभार म्हणतायत प्रीतीताई माझी जम्मूला राहून तिकडच्या सारखी झाली आहे, गोल गोल गाल आणि सफरचंदासारखे लाल लाल. प्रमोद दादा थँक्यू सो मच. काय करू, इकडे थंडी आहे ना, जिरत नाही, तरी पण संध्याकाळचं थोडंफार वॉकिंग होतंय. राजदादा म्हणतायत प्राचीन कोकण पाहिला का गणपतीपुळेमध्ये जाऊन. प्राचीन कोकण म्हणजे दादा मला नाही कळलं कसं काय म्हणताय ते समजून सांगा. ओमुक गळे म्हणताय नमस्कार ताई साहेब. ओम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. लाईक्स तर अजिबात वाढत नाही आहे, माणसं वाढत आहेत पण लाईक्स अजिबात नाही वाढत आहे मंडळी. लाईक्स वाढवा प्लीज. ज्यांनी ज्यांनी कमेंट केली आहे त्यांनी तरी पटापटा डबल टॅप करा मंडळी. एका डबल टॅपमुळे खरंच मला खूप कॉन्फिडन्स येऊ शकतो, मोटिवेशन मिळू शकतं. तर नक्की एकदा डबल टॅप्स वाढवा. निलेश दादा नमस्कार. इलय थँक्यू निलेश दादा, स्वागत असं तुझा माझ्या चॅनलला. त्यानंतर म्हणतायत निलेश दादा नमस्कार ताई मजेत ना. हो निलेश दादा मी मस्त, तू कसा आहेस नक्की सांग. अशोक दादा म्हणताय अशोक गरुड. ओके गरुड नाव आहे माझे. ओके अशोक दादा सॉरी मी तुमचं नाव चुकीचं घेतलं त्याबद्दल. अशोक दादा खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून, थँक्यू सो मच. आणि माझ्या चॅनलला ना मी आता एक हे केलं आहे की जे मला ना बॅड कमेंट करतील ना त्यांना मी त्यांच्या आय डी लिहून मी सायबर क्राईममध्ये देणार आहे. कारण तिथं एक माझा फ्रेंड आहे आणि त्या फ्रेंडने सांगितले की एक पेज भरलं की मला पाठव आय डी सकट. मग ती माणसं इन फ्युचर आपल्या बायकोला सुद्धा ऑनलाईन मेसेज पाठवणार नाही, समजलं. त्यामुळे विचार करा माझ्या लाईव्हला बॅड कमेंट करताना. स्टोरी टेलर हाय स्टोरी टेलर, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. सर्वेश रासम हाय सर्वेश, स्वागत आहे तुझंही. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. स्टोरी टेलर प्लीज डबल टॅप. सर्वेश प्लीज डबल टॅप सगळ्यांनी. निलेश दादा म्हणतायत आज स्पेशल धाड हा सगळ्यांनी तिकीट काढलात ना. नाही कोणी तिकीट काढत नाही. कमेंट करतात बोलतात पण एका आपल्या समोर एक ताई आहे त्यांना सपोर्ट करूया म्हणून असं कोणी करत नाही, फक्त गप्पा मारतात आणि निघून जातात. लाईक्स तर अजिबात वाढत नाही आहेत. तर प्लीज मंडळी डबल टॅप करा. तुम्ही जर एक डबल टॅप केलात तर खरंच खूप एक मोटिवेशन मिळू शकतं की मी पुढच्या वेळी जेव्हा लाईव्ह घेईन तेव्हा मला वाटेल की हा बाबा मला सपोर्ट करतात तर मी लाईव्ह अजून छान घेईन. पण तुम्ही जर लाईव्हला लाईकच नाही करत आहात तर मी कसं पुढे जाणार ना. आणि मराठी माणसांचे पाय खेचतात हे आपल्याला झूट म्हणजे हे चुकीचं आहे असं सिद्ध करायचं आहे. तर प्लीज मंडळी प्लीज डबल टॅप करत राहा. महादेव दादा म्हणतायत हाय. स्टोरी टेलर म्हणतायत लाईक केलं ताई. थँक्यू स्टोरी टेलर, थँक्यू सो मच. निलेश दादा म्हणताय ताई आज उन्हात नाही बसलंस. अरे दादा खूपच ऊन असा डोळ्यावरच पडाक लागला, पण डोक्या उगाच ताळून घेतलं. आणि कोणीतरी माका बॅड कमेंट केल्यानंतर मी उगाच त्याच्यावर भडकतलंय म्हणून म्हटलं आता शांत घेऊया, बघूया थोड्या वेळाने बसले तर. इथं थंड पडलंय का तिकडे गरम होतलंय. राजदादा म्हणताय महादेव दादा हाय, कुठून बोलताय नक्की सांगा. राजदादा म्हणताय प्राचीन कोकण म्हणजे जसं कोल्हापूरमध्ये कन्हेरी मठ आहे त्यात आपली कोकणी संस्कृती 12 बलुतेदार पद्धती आणि जुन्या काळातील कोकण कसे होते हे दाखवलं आहे. आणि त्याची राहणीमान सुद्धा परत कधी गेलात तर पहा जाऊन. ओके दादा चालेल मी नक्की जाईन तिकडे आणि पाहीन. बरं केलात हे सांगितलं तसं, तिकडची कोकण प्राचीनता मी नक्की पाहीन. थँक्यू दादा. निलेश दादा राजदादा ही कोकणातलेच आहे, रत्नागिरीतले गणपतीपुळेच्या इथं राहतात. निलेश दादा कोण आलंय, एक मिनिट हा.
तर निलेश दादा काय म्हणत होता, ताई आज नाही हे वाचले ना, खच खाच मंडी होऊ दे, ज्यांका लाईव्ह आवडून सुद्धा लाईक केलं असू दे, ऐकायला आवडत असेल, जे लाईक करत नाही त्यांना म्हणजे सपोर्ट करायचा नसतो, फक्त लांबून पाहायचं असतं, सपोर्ट करायचा नसतो असं मी जाहीर करते. ज्यांनी लाईक केलंय त्यांनी तर सपोर्ट करतातच आहेत आणि नवीन माणसं पण सपोर्ट करतात. हे बघा आता हे राजदादा रत्नागिरीचे होते, त्यांनी सुद्धा खूप सपोर्ट केला. लाईक दिलेले पण कमी करतायत बघ दादा. तेच दादा म्हणतायत, रवी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. निलेश दादा म्हणताय होय होय तू शांतच राह. निलेश दादा जेवलास का? नमस्कार राजदादा असे म्हणतायत निलेश दादा. प्रवीण पाटील म्हणतायत हाय हाय, डबल टॅप करा. तुम्ही युट्यूबवर पाहिलात तर लक्षात येईल, लक्षात तुम्हाला नक्कीची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा. सचिन जाधव नमस्कार दादा, नमस्कार. राजदादा निलेश दादांना नमस्कार करताय. सचिन दादा नमस्कार. सौरभ दादा म्हणतायत हाय हाय. सौरभ दादा प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. लाईव्ह एवढा पाहत तर प्लीज डबल टॅप करा. नगारकम MH16 हॅलो हॅलो, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. हाय ताई म्हणतायत हाय, नमस्कार दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज माझ्या चॅनलला डबल टॅप करा आणि जॉईन व्हा. तसेच माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज देखील आहेत, तर नक्की एकदा पहा. आणि सध्या माझं लाईव्ह जम्मू काश्मीरवरून चालू आहे, तर तिथलेही टुरिस्ट प्लेस देखील मी टाकते, तर नक्की जॉईन व्हा. निलेश दादामध्ये राज रत्नागिरीमध्ये कुठून? राजदादा म्हणतात पालीवरून. तर राजदादा पालीवरून आहेत. नक्की आपण रत्नागिरीला जायचं राजदादाकडे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला कमेंट करा. कुठून बोलताय तेही सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करत राहा. निलेश दादा म्हणते ताई कसं वाटतं आपले मालवणी शब्द? शिरा पडो, वसाड पडो, खाचमंडी होऊ दे. लय आमच्याकडे म्हणतात आवशिक खवरान. मालवणी भाषेत म्हणतात आवशिक खवरान. तुझ्या पुढे शनपान नाही पोरा, काय मेल्या करून रावलंस या, तुका शोभता असं पण बोलतात. राज दादा म्हणतात ताई, राज दादा म्हणते तू मालवणी बोलतेस की नाही? ते ताई हो मी मालवणी बोलते. तर अनिकेत दादा, राजदादा मी मालवणी बोलते, तर माका खूप मालवणी छान येतं, कारण माझा जन्म, माहेर, सासर, नवरा सगळं कोकणातलं आहे. राजदादा म्हणतायत हाय. आणि इकडे पण मी माझ्या मुलांना सांगते, माझ्या मुलांना हिंदी इंग्लिश ते तर शाळेत शिकवतात, येतंही. अहो जरा दूध घ्या. तर मी माझ्या मुलांना सुद्धा शिकवते मालवणी बोलायला. म्हणजे प्युअर बोलतात. कधीतरी त्यांची शॉर्ट्स टाकेन, एकदम प्युअर मालवणी बोलतात. शाळेत गेल्यावर हिंदी इंग्लिश बोलतात, पण इथं पण खूप आम्ही चौघं कुठलीच मराठी भाषा तर आम्ही रेग्युलर बोलतोच, पण मालवणी भाषा तर जास्त बोलतो आम्ही. आशिष दादा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. आशिष दादा. निलेश दादा म्हणतात लय भारी.
आशिष दादा म्हणतात 26 नंबर लाईक. थँक्यू. राजदादा म्हणतात मला पण शिकायची आहे, खूप छान आहे मालवणी बोली आणि तिचे उच्चार पद्धती. हा दादा, आणि पाहुणे मराठी बोलतात आणि इकडनं गेल्यावर आवाज जरी बोलायचं असला तरी ती मराठीमध्ये बोलतात. आणि मी भरपूर माझ्या गावात पण बघितलंय, पोरांका नाही शिकवणं मालवणी, म्हणतात मालवणी नको बोला, शाळेत जातालास मालवणी बोला नको. इकडे तिकडे म्हणजे शुद्ध मराठी भाषा शिकवतात, पण यार शुद्ध मराठी भाषा ही तुमची शाळेत पण शिकली जाऊ शकते, पण मालवणी जी आहेत ना शब्द, जे उच्चार पद्धती, ते तुम्हाला लहानपणापासूनच मुलांना शिकवायला पाहिजे. इंग्लिश, हिंदी, अजूनही कुठल्या कुठल्या भाषा जेव्हा वेगवेगळ्या मुलं देशात जातील शिक्षणासाठी तेव्हाही ते शिकतील, पण ही आपली मालवणी भाषा मुलांना नाही शिकवणार, तर कोणाला शिकवणार आहात तुम्ही? म्हणजे कोणाकोणाला लाज वाटते आपल्या मालवणी भाषेची, तर मालवणी भाषा एवढी भारी आहे ना. निलेश दादा पण बघ कसा छान बोलतो ना, वसाड पडो खचांग करून टाकीन. आवशिक खावर आमच्याकडे म्हणतात, आवशिक खावर तुझ्या. आशिष दादा म्हणता नेटवर्क प्रॉब्लेम आहे ओ ताई तुम्हाला. हा, थोडाफार नेटवर्क प्रॉब्लेम आहे मंडळी. आशिष दादा म्हणतात जेवण केलं का ताई? आशिष दादा जेवण तर झालंय, आता जेवायचं आहे. निलेश दादा म्हणते हो खूप छान बोलतात तुमची मुले मालवणी, व्हिडिओमध्ये वगैरे बघितलंय मी. धन्यवाद निलेश दादा. तर माझं तेच म्हणणं आहे की मुलांना म्हणजे लहानपणापासून जे तुम्ही बोलताय मालवणी, ती भाषा तुमचं पहिलं कल्चर शिकवा मुलांना. बाकी तर पुढे मुलं जाऊन बाकीच्या गोष्टी तर शिकतातच, पण आधी पहिलं कल्चर शिकवा तुमचं. आशिष दादा आम्ही मराठवाडा भाषा बोलतो. तेच ना आशिष दादा, जर आता तुम्ही तुमच्या मुलांना जर तुमची मराठवाडी भाषा जर नाही शिकवलात आणि डायरेक्ट शुद्ध मराठी भाषा जर म्हणजे जे आपण हे करायला गेलं तर नाही ना चांगलं वाटत ते. आपण आपल्या मुलांना आपली पहिली बोलीभाषा शिकवा, जी बोलीभाषा आहे ना. आता आमची बोलीभाषा आहे जी ही आहे काय ती मालवणी आहे, म्हणजे लहानपणापासून आम्हाला ते शब्द ऐकायला आले आहेत. संदीप दादा नमस्कार. लालपरी नमस्कार संदीप दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आशिष दादा म्हणते भीड नाही भीड. आशिष दादा मस्त. आशिष दादा जेवलात का? निलेश दादा म्हणते अगं मालवणी बोलू गेला की व्ह्यूज कमी होतात बघ. हा, मालवणी कोणाला आवडत नाहीये असं मला वाटतंय, पण आय लव्ह मालवणी. आणि व्ह्यूजचं काय घेऊन बसलं आहे ना, मालवणी बोलायला कसली लाज. आणि मी मालवणी आहे तर मी माझ्या माणसांबरोबर मालवणीच बोलणार. प्रत्येकाने आपली भाषा बोलीभाषा जपली पाहिजे मंडळी. तुम्ही जपताय ना, नक्की कमेंट करून सांगा. आशिष दादा म्हणते आर्मी साहेब गेले का ड्युटीला? नुकतेच आले आहेत, आता माझं लाईव्ह पण मी संपवणार आहे. निलेश दादा म्हणते स्वागत आहे सर्वांचे. आशिष दादा त्यानंतर राजदादा कारण त्या भाषेमध्ये अगदी बोलता बोलता सहज मालवणी शिवी दिली तरी ती प्रेमळ वाटते, त्यात प्रेम आहे असं वाटतं, राग नाही येत. हो दादा, म्हणजे जरी आमचे काका आजोबा जरी आम्हाला बोलले पोरा म्हणजे असंच शिरा पडो तुझ्या पोरा, काय तुझा चालला असं म्हटल्याने तरी भारी वाटतं आता ऐका. आणि आता हे शब्द ना खूप कमी होत चालले आहेत. ही जी आपुलकी आहे ना ती माणसातली खूप कमी होत चालली आहे. आशिष दादा आशिष दादा म्हणते हो जेवलो, तुम्ही जेवलात का? नाही, आता जेवणार आहे, लाईव्ह संपवते मी. संदीप दादा म्हणतायत, निलेश दादा म्हणताय ये बात मस्त ताई. संदीप दादा आणि व्ह्यूजसाठी तर कोण हे लाईव्ह घेत नाहीये मी. माणसांनी माणसाशी कनेक्टेड व्हावं, आता बघा मी आता लाईव्ह पासून आता 51 मिनिटं झाली आहे. खूप छान छान माणसं भेटली, वाईट कमेंट करणारे पण भेटले, पण मला चांगली माणसं लक्षात राहतात. आणि अशीच माणसं माझ्या लाईव्हला येत जाऊ दे आणि चांगली माणसं कनेक्टेड होऊ दे, हीच माझी ईश्वरनी प्रार्थना आहे. चॅनल काय कधीही मॉनिटाईज होईल, करता येईल, पण ही माणसं परत मला नाही भेटणार आणि ही माणसं मला कायम टिकून ठेवायची आहेत आणि नेहमी लक्षात ठेवणार ह्या माणसांना. आशिष दादा म्हणतात किलोमीटर बदलले की भाषा बदलते. हा, ते तर आहेच, किलोमीटर बदलले की भाषा बदलते, पण आपल्या प्रत्येकाने आपल्या आपल्या भाषेचा मान ठेवावा आणि वागावं तसं. मुकुंद दादा म्हणताय तिया काय करतं बरा मा? हे बघा, हे कोकणातले लिहत. मुकुंद दादा मी बरा असाय, तुम्ही बरे असाय मा? खैले असाय तुम्ही? संदीप दादा म्हणताय माका आवडता तू बोल. धन्यवाद संदीप दादा, थँक्यू सो मच. बघा मालवणी भाषा खूप जणांना आवडतं, पण लाईक्स करू का आवडणार नाही असं काय मंडळी? लाईक्स करा
डबल टॅप करा. संगीताताई नमस्कार. संगीताताई स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. संगीताताई कुठून बोलताय नक्की सांगा. आशिष दादा म्हणते अजून थंडी आहे का तिकडे ताई? हो दादा, इथं 24 तास थंडी असते. संकेत जाधव म्हणते ताई चला मी पण कामावर जातो. ओके संकेत दादा, काळजी घ्या स्वतःची. संगीताताई म्हणते मला पण जॉईन करा प्लीज. संगीताताई प्लीज आधी मला चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा आणि मला कमेंट पण करा, मग तुम्हाला होते जॉईन मी. कारण चावणारी माशी बसलेली हातावर मंडळी. राजदादा म्हणते चला ताई बाय बाय. तिला पण मला काटावं असं वाटलं नाही. नाही तर मला ती चावली असती, पण तिला पण वाटलं की कोकणातली माणसं गोड आहेत, साधी बोळी आहेत, नको काटूया तिला. राजदादा म्हणते चल ताई बाय बाय, तुला दीर्घ आयुष्य लाभो हीच बाप्पा चरणी प्रार्थना. थँक्यू दादा, तुम्हालाही तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तर नक्की माझ्या चॅनलला जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा लाईव्हला येत जावा. आम्हाला बोलायला खूप आवडलं आणि तुमच्यामुळे काही माहिती पण कळाली मला. आशिष दादा म्हणता मी आहे का हो ताई? लक्षात आहात तर आशिष दादा. काय तुम्ही आमचे विसरता का? तुम्हीच विसरलात मला. जस्ट लाफ यार ते प्लीज डबल टॅप करा, जॉईन व्हा आणि संध्याकाळी माझ्या लाईव्हला नक्की या. आता मी संपवते माझं लाईव्ह, जेवायचं आहे त्यामुळे. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय. आणि चांगला विचार करा, सर्वांशी चांगले वागा. बस बाय बाय. बाय निलेश दादा, बाय संदीप दादा. निलेश दादा म्हणते गोड लोकांका चावायला येतात मुंग्या, आता जसे झटकले ना तसे झटकायचे, कोण चावायला आलं तर. राईट दादा. बाय निलेश दादा. दादा म्हणतायत सावंतवाडी. ओके, सावंतवाडीतून बोलताय का मुकुंद दादा? थँक्यू सो मच. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करून राहा. मी माणगावची आहे, कुडाळ माणगाव. बाय बाय, टेक केअर. प्लीज चॅनलला जॉईन करा म्हणजे तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येतील. रोज लाईव्ह असतं माझं. मुकुंद दादा म्हणतायत हो. ओके दादा, बाय बाय, टेक केअर. संध्याकाळी भेटू आपण लाईव्हला. बाय निलेश दादा.